हा कृषी प्रधान देश आहे. 80% जनता ही शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे शेतीसाठी लागणारे साहित्य, जनावरे याची काळ्याची सेवा करणे हे बळीराजाचे परमकर्तव्य आहे. बैलपोळा, नागपंचमी, वेळ आमोशा यासारखे अनेक सण उत्सव बळीराजा मोठ्या प्रमाणात साजरा करतो. सौभाग्यवती पद्मिनी मोरे यांची एक सुंदर कविता आपण ऐकूया. नमस्कार, मी पद्मिनी बळीराम मोरे. माझ्या कवितेचं नाव आहे वेळ आमोशा. वेळ आमोशा आली चला, वनस्पतीची पूजा करा, काळ्या आईची ओटी भरा, धरती नेसली शालूनवा, पडल्या पंगती रानात, निसर्गाच्या सानिध्यात उंड बाजरीची भाकर, बारा रान भाज्या पानात, आग्रह खातीर येती मैतर, वाटेन वल धुंडी शिवार, रान मेवा बोर ढाळ, बाळ गोपाळाचा रंगे खेळ, लागे चाहूल सूर्यास्ताची, पाटी सजली कृषी काची, हर हर महादेव जय घोष मुखी, ठेवी लक्ष्मी साधका सुखी, ठेवी लक्ष्मी साधका सुखी. धन्यवाद.